नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मिस्टर प्रोफेसर या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. दिस इज द व्हिडिओ लेक्चर नंबर 23 फ्रॉम द रोटेशनल डायनामिक्स प्रिवियस इयर क्वेश्चन. ठीक आहे. द फर्स्ट क्वेश्चन इज फ्रॉम द महाराष्ट्र CET 2019 and the second is from the NEET 2017. We will move to the solution for the first numerical. बघा, अतिशय सोपं आहे. दोन्ही क्वेश्चन म्हणजे मागच्या व्हिडिओपेक्षा दोन्ही क्वेश्चन्स काय म्हणू शकतो मी सोपे. When 12,000 joule of work is done on a flywheel, its frequency of rotation increases from 10 Hz to the 20 Hz. The moment of inertia of the flywheel about its axis of rotation is. सिम्पल आहे. ठीक आहे. एक फ्लायव्हील आहे. या फ्लायव्हीलवर आपण दॅट मच अमाऊंट ऑफ एनर्जी आपण काय करून राहिलो, प्रोव्हाइड करून राहिलो. ठीक आहे. आता इथं जे काही वर्क डन होत आहे, ठीक आहे, समजा इथं फ्लायव्हील आहे. ठीक आहे. असं माउंट आहे समजा इथं भिंतीला, इथं असा फ्लायव्हील आहे. समजा या फ्लायव्हीलला मी याच्यावर किती 12,000 अमाऊंट ऑफ जूलचं वर्क डन करून राहिलो. मग जे काही वर्क डन करता याच्यामुळे जो काही फ्लायव्हील आहे तो काय व्हायला, रोटेट व्हायला, मोशनमध्ये आला. म्हणजे त्याच्याकडे कोणती एनर्जी आली, कायनेटिक एनर्जी. म्हणजे वर्क डन कशाचं काम करत आहे, कायनेटिक एनर्जी. म्हणजे क्लिअर कायनेटिक एनर्जी किती आहे, 12,000 जूल. याच्या लक्षात क्लिअर. ठीक आहे. आणि तिची फ्रिक्वेन्सी वाढत गेली, त्याची रोटेशनची फ्रिक्वेन्सी वाढत गेली. सुरुवातीला होती 10 हर्ट्स, नंतर होती 20 हर्ट्स. काय करत नाही. दे आर आस्किंग टू फाइंड द मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ द फ्लायव्हील. नाव सी बघा, इनिशियली ठीक आहे, द कायनेटिक एनर्जी फॉर फ्लायव्हील रोटेशनल, जी काही फ्लायव्हील आहे, ओके, इट इज रोटेटिंग अबाउट इट्स ॲक्सिस. देअरफॉर the flywheel having a rotational kinetic energy, therefore half I omega 1 चा square. ठीक आहे. आता बघा, therefore 1/2 this is the moment of inertia omega. Okay, you can write omega equals to 2 pi f in the form of frequency because they have given the frequency. त्याच्यामुळे मी ओमेगाला इन टर्म्स ऑफ फ्रिक्वेन्सी लिहितो 2 pi f चा स्क्वेअर. therefore 1/2 I into 4 pi square आणि f1. दिस इज द इनिशियल फ्रिक्वेन्सी f1. क्लिअर. बघा, बे दोन्ही 4. therefore 2 times I pi square f1 चा स्क्वेअर. दिस इज द इनिशियल कायनेटिक एनर्जी. ओके. इन द सेम वे, ओके, वी हॅव टू मूव for the final velocity, for the final kinetic energy 1/2 I omega 2 square. Therefore in terms of omega you can write a 2 pi f2 now. The frequency becomes from f1 to f2. Therefore 1/2 I 4 pi square f2 square. Rearranging this one, 2 I pi square f2 square. This is the final kinetic energy. This is the initial one, this is the final one. Therefore a change in kinetic energy becomes a final kinetic energy minus initial kinetic energy. Okay, therefore you can see the 2 I pi square is the common in the both final and initial one. There is f2 square minus of f1 square. These are the frequencies. ठीक आहे. Okay, now they are asking to find the moment of inertia. त्यांनी आपल्याला काय विचारलं, मोमेंट ऑफ एनर्शिया. चला, काय हरकत नाही. बघा आता, देअरफॉर आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया एका साईडला ठेवायचं आहे, बाकी सगळं काय करू आपण, शिफ्ट. मोमेंट ऑफ इनर्शिया इथं ठेवायचं आहे आपल्याला, इकडे गेला हा 1/2. ठीक आहे, f2 स्क्वेअर मायनस f1 स्क्वेअर. चुकलं ना बाबा. बघा, हे थोडंसं रिअरेंज करू आपण एकदा, लक्षात नाही येत आहे तुमच्या. बघा, चेंज इन कायनेटिक एनर्जी इज इक्वल्स टू 2 times I pi स्क्वेअर. आता येते f2 स्क्वेअर मायनस f1 स्क्वेअर. दे आर आस्किंग टू फाइंड द मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ अ फ्लायव्हील. देअरफॉर कीपिंग मोमेंट ऑफ एनर्जी ऑन द वन साइड. ओके. बघा, आपण मोमेंट ऑफ एनर्जी समजा इथंच ठेवला, समजा. देअरफॉर चेंज इन कायनेटिक एनर्जी डिवायडेड बाय 2 pi स्क्वेअर आणि f2 स्क्वेअर मायनस f1 स्क्वेअर इक्वल्स टू मोमेंट ऑफ इनर्शिया. Therefore you can write moment of inertia equals to change in kinetic energy.
चेंज इन कायनेटिक एनर्जी इज नथिंग बट 12,000 जूल. ओके, आत्ताच सांगितलं तुम्हाला जो काही वर्क डन आहे तो कशात कन्वर्ट होत आहे, कायनेटिक एनर्जी. देअरफॉर 2 पाय इज नथिंग बट 3.14 पाय स्क्वेअर. F2 इज नथिंग बट 20 स्क्वेअर. F1 is nothing but 20 square. Okay, if you try to solve the this algebra, okay, you will get the answer near about 2 kilogram meter square. Okay, this is the SI unit of moment of inertia, because moment of inertia is nothing but mass and perpendicular distance square. For mass we have kilogram in SI, and for distance we have meter in SI unit. Therefore kilogram meter square. Okay, if you try to solve all the algebra, okay, तुम्ही जर घरी जर करून बघितलं तर किती येते, 2 किलोग्राम. ठीक आहे, 2 किलोग्राम. द ऑप्शन नंबर सेकंड वन विल बी द करेक्ट वन. ठीक आहे, म्हणजे क्वेश्चन प्रॉपर क्वेश्चन आहे. ठीक आहे, महाराष्ट्र सीईटीचा तो प्रॉपर क्वेश्चन आहे, म्हणजे खूप काही मोठी गोष्ट नाही. तुम्हाला जस्ट रोटेशनल कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. ओके, एखादा जर ऑब्जेक्ट जर रोटेट होत असेल तर त्याचा कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला, दॅट्स इट. फक्त इथं कळलं पाहिजे की जो काही वर्क डन आपण त्या फ्लायव्हीलवर करत आहोत तो कायनेटिक एनर्जीमध्ये काय होत चला कन्वर्ट. ओके, पॉज इट अँड नोट डाऊन. सो वी कॅन मूव टू द सेकंड वन. बघा, बघा solution for the second one. A rope is wound around a hollow cylinder. ठीक है, a rope is wound around a hollow cylinder of a mass 3 kg and radius 40 centimeter. What is the angular acceleration of the cylinder of the rope if the rope is pulled with the force of 30 न्यूटन. ठीक आहे, बघा हा एक हॉलो सिलेंडर आहे. ठीक आहे, समजा हा एक प्रकारचा सिलेंडर आहे. या सिलेंडरवर रोप अशी गुंडाळलेली आहे आणि ही रोप अशी ओढत आहे. ही रोप ओढल्यानंतर सिलेंडर काय होणार बेटा, मोशन परफॉर्म करणार. तर सिलेंडर जेव्हा मोशन परफॉर्म करतो सिलेंडर ॲक्सेलरेट होतो. सिलेंडर काय होते, ॲक्सेलरेट. आणि जो काही सिलेंडर आहे तो लिनियर मोशन परफॉर्म करत आहे का, नाही, रोटेशनल. म्हणून कोणतं ॲक्सेलरेशन विचारलं, अँग्युलर ॲक्सेलरेशन. देअरफॉर दे आर आस्किंग टू फाइंड द अँग्युलर ॲक्सेलरेशन. एकदम सिंपल आहे. ओके, कितीचा फोर्स लावत आहे इकडे, 30 वेर इज 30, हां 30 न्यूटन ऑफ फोर्स. ओके, अप्लाइंग ऑन द रोप and the rope is wounded to the cylinder having a mass 3 kg and a radius 40 centimeter. Make it in meter. ठीक है, 40 into 10 power minus 2. Okay, the centimeter is the CGS unit, and our aim is to find the numericals. Okay, only in the SI units. Okay, therefore बघा आता इथं टॉर्कचा फॉर्म्युला अप्लाय होते. टॉर्क इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. That's it. Okay, torque in terms of moment of inertia, torque equals to moment of inertia into angular acceleration. So we have to find the angular acceleration, therefore torque divided by moment of inertia. Okay, and we know the formula for torque, Fr sin theta, and moment of inertia general formula mr square. Okay, theta is the angle between the radius and the force, therefore angle becomes 90, sin 90 becomes 1. Therefore what remains, F RR get cancel, therefore m into r. फक्त 3 physical quantity राहिला, force, mass and radius, and they already have given the force. What is 30 Newton? What is the mass? 3 Newton. Radius 0.4. Okay, 3 get cancel. What remains? 10. ठीक है, therefore 10 divided by 0.4. 0.4. This is the decimal form. Okay, if you try to write in the p by q form, 2/5. ठीक है, therefore in place of 0.4 you can write 2/5. ओके, 5 वर गेला, हे झाले 50 भागिला 2 किती येते, 25. आता राहिला युनिट. बघा, लिनियर ॲक्सेलरेशन राहिला तर मीटर पर सेकंड स्क्वेअर, परंतु हा कोणता ॲक्सेलरेशन आहे, अँग्युलर, म्हणून रेडियन पर सेकंड स्क्वेअर. सेकंड तर चेंज नाही होणार. ओके, इफ यू आर परफॉर्मिंग अ लिनियर मोशन, इफ यू आर परफॉर्मिंग विथ द अँग्युलर मोशन, there is no another unit for the second. Okay, but जो काही मीटर आहे तो कशात कन्वर्ट होणार, रेडियन, because in linear motion you are covering the linear distance, and in case of angular motion you are covering the angular distance. That's why 25 radian per second square. 25 radian per second square. Therefore the option number third one is the correct for the
सेकंड न्यूमरिकल, then the numerical is from the NEET 2017. इथं लक्षात अशा प्रकारे म्हणजे याच्यात फक्त एक महत्त्वाचा त्यांनी एक गोष्ट चेक केली की तो म्हणजे हा फॉर्म्युला इन टर्म्स ऑफ अँग्युलर ॲक्सेलरेशन, आणि इझी होता क्वेश्चन, इझी होता. म्हणजे असा क्वेश्चन महाराष्ट्र CETमध्ये पण येण्याचे चान्सेस आहे. म्हणजे महाराष्ट्र CETच्याच लेवलचा जवळपास हा क्वेश्चन होता, भले हा नीटचा होता, परंतु काय ना नीटवाले पण सगळेच क्वेश्चन थोडी ना म्हणजे त्या क्वालिटीचे विचारणार, लेवल 1चे काय लेवल 2 लेवल 3चे पण राहू शकतात. क्लिअर. सो थँक्यू फॉर वॉचिंग. सी इन द नेक्स्ट व्हिडिओ.